प्रत्येक पनीर सारखं नसतं. शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा. गोकुळ मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे. त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते. काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते. म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा. शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद. आजच घरी आणा गोकुळ मलाई पनीर. सद्गुरू मियाँ साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त अनेक भाविकांनी समाधी स्थळाचं दर्शन घेतलं. पाहूयात. श्री सद्गुरू मियाँ साहेब सावंतवाडीतलं एक असं देवस्थान की जिथे धर्माची अट नाही, जिथे जातीची अट नाही. एकीकडे बघितलं तर धर्मांध ह्या जगामध्ये धर्माभिमानी सावंतवाडीकर हा असा उत्सव करताना पाहायला मिळतात. मियाँ साहेबांचा पंथ जरी वेगळा असला तरी संत परंपरेला मानणारे एक संत आज प्रत्येक सावंतवाडीकराच्या इव्हन गोवा राज्य, कर्नाटक राज्यातल्या प्रत्येकांच्याच घरामध्ये एक दैवत म्हणून पूजलं जातं, दैवत म्हणून त्यांना मानलं जातं. अनेक अनुभव त्यांचे सुद्धा भक्तांना आहेत. आपल्यासोबत माजी नगरसेवक कुरगावकर साहेब आहेत. उमेशराव, काय सांगाल, मियाँ साहेबाचा हा उत्सव आहे तो मोठ्या उत्साहात होतो. अनेक राजकीय मंडळी इथे येऊन गेलीत, अनेक मोठे लोक येऊन जातात. तुमचा काय अनुभव आहे? आमचा अनुभव असा आहे की माझं वय 58, गेली 54 वर्ष मी साहेबांच्या पुण्यतिथीला सातत्याने येतो. कारण पूर्वी आमचे आजोबा इथे यायचे. आमच्या घरी मियाँसाहेब स्वतः आमच्या अनेक वेळा अनेक प्रसंगाला आमच्या घरी त्यांचं पाय आमच्या मूळ घराला त्यांचे पाय लागले आहेत. अनेक प्रसंग आम्हाला त्यांनी सोडवलेलं आहे. एकदा आम्हाला आमचे आजोबा, आमचे वडील काही गोष्टी सांगतात, ते माहिती असल्यामुळे एक गोष्ट सांगतो. त्यावेळी साधारण स्वातंत्र्यापूर्वी अनेक वर्षपूर्वी जेव्हा साहेब हे स्वतः राजवाड्यात संस्थांमध्ये इंजिनियर म्हणून काम करायचे, तेव्हा संस्थान होतं स्वातंत्र्यापूर्वी. त्यावेळी त्यांच्या घरी पहाटे कीर्तनाचा कार्यक्रम असायचा. ते जरी धर्माने मुस्लिम असले तरी ते दत्तगुरूंचे उपासक होते. त्यांचं दत्तगुरूंवर कीर्तन, भजन हे सातत्याने चालू असायचं. त्यावेळी सर्व ही जुनी मंडळी त्यांच्या घरी पहाटे कीर्तनाला जाऊन बसायची आणि तेथे कीर्तन चालू राहायचं. त्यावेळी स्वतः ज्या संस्थांमध्ये ते एक इंजिनियर म्हणून काम करत होते त्या संस्थांचे संस्थानिक बापूसाहेब महाराज सिव्हिल ड्रेसमध्ये त्या कीर्तनाला येऊन तिथे कीर्तनाला जमिनीवर बसायचे. हा आम्हाला आमची जुनी लोक सांगायचं एक त्यांचा अनुभव. फार आध्यात्मिक आणि त्यांची हे होती, अंतर्ज्ञानी ही शक्ती त्यांच्याकडे त्यांना प्राप्त होती, अंतर्ज्ञान प्राप्त होतं. असे अनेक प्रसंग सांगायचं म्हणजे माझे आजोबा म्हणजे वडील आम्हाला सांगायचे. आमचा एक 14 वर्षाचा त्यावेळी लहान काका, माझा काका आजारी पडला. त्यावेळी हार्टवर आणि काय असे उपचार नव्हते. मग घरातली सगळी मंडळी म्हणाली मियाँसाहेबांच्या कानावर घालूया ही गोष्ट. 14 वर्षाचा होता. मग त्या हार्टवर आणि त्याही उपचार नव्हते. साधारण खूप स्वातंत्र्यापूर्वी खूप आदली गोष्ट. मग मियाँसाहेबांना बोलवलं. ती ओळख आमच्या आजोबांची. मियाँसाहेब आले घरी, त्यांनी बघितलं. नंतर आमच्या घरात त्यांचं येणं जाणं सुरू झालं. नंतर मग एक दिवस माझे काका खूपच आजारी झाले आणि संध्याकाळी दुपारच्या टायमाला आमची आजी म्हणाली आजोबांना, तुम्ही ताबडतोब मियाँसाहेब जिथे असतील तिथून त्यांना घेऊन या. आजोबांनी माहिती काढली की कुठे आहेत मियाँसाहेब. तर ते सातोशाला कुठेतरी अशी कुणाचा तरी प्रसंग होता. त्या प्रसंगाला ध्यानस्थ बसले होते, ग्रामस्थ होते, ते बसलेले भारती बाबांबरोबर बसलेले होते. मग त्या ठिकाणी जायला रस्ता नव्हता, ते पायवाट होती. रस्त्यावर गाडी लावली. त्याच वेळी अंतर्ज्ञानाने साहेबांनी ओळखलं, मावशा कोरगावकर येत आहेत. भारती बाबांना सांगितलं, भारती बाबा तुम्ही ताबडतोब फेटा बांधा, तयारीत राहा, मावशा कोरगावकरांबरोबर तुम्हाला सावंतवाडीला जायचं आहे ताबडतोब अर्जंट.
त्याप्रमाणे मावश्या कोरगावकर म्हणजे माझे आजोबा साहेबांच्या पायावर नतमस्तक झाले. नतमस्तक झाल्यानंतर त्यांच्यानी उठण्या अगोदरच साहेबांनी सांगितलं, मावश्या तुम्ही उठा. आई, आमच्या आजीला आई म्हणायची, ते आईला सांगा मी आता येणार नाही, मी हे काम टाकून येऊ शकत नाही. संध्याकाळी 5 वाजता विजू म्हणजे विजू काका प्राण सोडणार, त्याला आनंदाने जाऊन दे, तुम्ही दुःख करत बसू नका, मी उद्या येऊन तुम्हाला भेटणार आणि भारती बाबांना आईच्या समाधानासाठी तुम्ही घेऊन चला. म्हणून भारती बाबांना घेऊन आमचे आजोबा घरी आले. बरोबर संध्याकाळी 5 वाजता प्राण सोडला माझ्या काकांनी. हा एक अनुभव. त्यानंतर आमचे वडिलांनी आम्हाला सांगितलं, आमचं एक प्रसिद्ध दुकान होतं, काष्टा औषधांनी मिळायचं, अजूनही मिळतं. आमच्याकडे रत्नागिरीपासून कारवारपर्यंत गिराईक मी स्वतः केली आमच्या दुकानात बसून. असं प्रसिद्ध दुकान. तर त्यावेळी आमच्या दुकानात अशी रेशनला लागते अशी रांग लागायची कुठचा सण असला तर हे मला वडील आम्हाला सांगायचे. राग लागायची. तर आमच्याकडे औषधाला काष्टा औषध सगळ्या प्रकारचं मिळायचं, अफूचं बोंड पण मिळायचं, सगळं मिळायचं. मग त्या औषधासाठी सगळे आयटम मिळायचे. काही लोक ती वस्तू ह्याला घेऊन जायचे व्यसनसाठी. ते आम्हाला काय आजोबांना काय माहीत नव्हतं. तर ओटवण्याची एक ग्रहस्थ गर्दीच्या वेळी चतुर्थी सीझनमध्ये आले आणि ती वस्तू मागितली. तर आजोबा थोडे तापटे होते, जुनी माणसं. त्यांनी त्याला घालवून दिलं, नाही मिळणार, आज येऊच नको, हे नको, तो नको. 2-3दा तो येऊन परतून गेला आणि त्याचवेळी संस्थान खालसा झाली होती आणि गव्हर्नमेंटची अधिकारी नुकते गव्हर्नमेंटचे अधिकारी आले होते. पोलीस अधिकारी म्हणा, सगळे असे नवीनच अधिकारी, म्हणजे लोकशाहीची परंपरा चालू झाली होती. आणि त्यावेळी त्या अफूवर बंदी आली होती. बंदी म्हणजे आम्ही औषध म्हणून आमच्या दुकानात ठेवायचो. तर तो व्यक्तीने जाऊन कुठेतरी कोणाला तरी तक्रार केली, टीप दिली की अशी अशी वस्तू ह्यांच्या दुकानात आहे, बंद. हे त्यावेळी साहेबांचा देहांत झालेला होता, त्यानंतरची गोष्ट ही. तर असाच फोटो आमच्या तिजोरी आहे ना, तिजोरीच्या बाजूला लावलेला असतं, अजूनही आहे. तर आले संध्याकाळी सगळी पोलीस अधिकारी फुल टीम घेऊन सर्च वॉरंट घेऊन आले दुकानचा सर्च केला, पुरं माडी बिडी सगळं चेक केलं, तासभर सर्च केल्यासारखं केलं. आणि आले आणि आजोबा बसले आपल्या पेटीवर म्हणजे गल्ल्यावर. आजोबांनी तुला तिजोरीची चावी द्या. तेव्हा आजोबांच्या लक्षात आलं, सकाळी मी असं एका माणसाला दिलं नाही ही वस्तू, त्यामुळे हे आले आहे, त्याच्यावर बंदी आली आहे. फक्त त्यांच्या हातात चावी देताना आजोबांनी म्हटलं, साहेब ह्या चावीमध्ये माझी इज्जत आहे, माझ्या इज्जतीचं रक्षण करा, परत ही वस्तू आम्ही दुकानात ठेवणार नाही. त्यांनी ती चावी घेतली, तिजोरी उघडली, तो ड्रायव्हर सांगितला होता, तो ड्रॉवर उघडला, सगळ्या पुड्या शोधल्या, सगळ्या विविध प्रकारच्या विविध जिन्नसच्या पुड्या मिळाल्या, पण त्यांना ती वस्तू मात्र सापडली नाही. त्यानंतर त्यांचे ड्रॉवर उलटा सुलटा सगळं करून बघितलं, त्यांना ती वस्तू काय सापडली नाही. मग ती मंडळी सगळी जायला गेली. मग सगळी त्यांची आजोबांची दुकानची माणसं, मॅनेजर किंवा आमची सगळी मुलं, त्यांची चारी मुलं आणि सगळी होतीच तिथे. संध्याकाळची वेळ होती. आजोबांनी सगळ्यांना प्रश्न केला की आता ही सगळी मंडळी जी बेड्या घेऊन आली, बेड्या घेऊन सगळ्या तयारी झाली आली होती, ती कशासाठी आली, आमच्या दुकानचं काय सर्च करायला आली, मला उत्तर द्या कोणीतरी. म्हणून कोणाकडे उत्तर नाही. तर आजोबांनी आमच्या दुकानचे मॅनेजर शशी पाटणकर म्हणून होते, त्यांना सांगितलं, ही तिजोरी उघड, त्यातली अफिणीची पुडी काढ आणि ठोंबऱ्यांच्या पांजीत जाऊन टाक, परत ही वस्तू दुकानात ठेवायची नाही. तिजोरी उघडली, ड्रॉवर काढला, अफवीची पुडी तिथेच होती, पण त्यांना ती मिळाली नाही. त्यानंतर ती आम्ही ठोंबऱ्यांच्या पांजीत नेऊन जाळून टाकली, परत ती वस्तू आम्ही दुकानात ठेवली नाही. हल्लीची गोष्ट, हल्लीची म्हणजे आम्हाला माहिती असले काही गोष्टी आहेत, ते तुमच्या आता तुम्ही आलात म्हणता निमित्ताने तुम्हाला सांगतो. इथे बाबी कळणेकर म्हणून एक दुकान आहे पानपट्टीचं, त्याचे वडील साहेबांचे भक्त. त्यांच्यानी साहेबांबरोबर म्हणजे त्यांच्या वावर हे केलेलं आहे, त्यांचा संपर्क होता साहेब असताना. तर इथे ते पत्रे नसताना ते इथे संध्याकाळची आरती करायचे, आरती, आणि ती हे म्हणायची त्यांची थोडं भजन कीर्तन करायचे. तर एक दिवशी घालं त्यांचं पानपट्टीचं दुकान असल्यामुळे ते चुना ढवळत होते, चुना त्यांच्या तोंडावर उडला आणि तोंड फोफायलं त्यांचं, म्हणजे ते फोड आले. आणि मग ते एक दिवशी आले संपूर्ण रुमाल आणि मुंडावून, फक्त डोळे उघडे हे आणि बाकीचं सगळं हे झालेलं. आरतीला आले साहेब, तेव्हा गेले होते. हल्लीची गोष्ट ही 80च्या दशकातली. इथे आरतीला उभे राहिले आणि बरोबर आमचे राणे, वसंत राणे म्हणून आमचे अध्यक्ष आहेत, ते बरोबर होते. त्यांनी विचारलं, असं बांधलं कशाला तुम्ही, गुरुवारची आरती करायची ना.
तर नाही असं असं झालं, फोड आलं, इथे तुम्हाला आता कोण बघतंय, सोडा ते आणि कांद्यावर टाकतो हे फडका आणि आरती करा. त्यांच्याने आरती घेतली, त्यांच्या हातातच आरती, किंवा पत्रपित्र नव्हते, दिवा लावले हे केली आणि हे आरती करतात डोळे मिटून. अचानक त्या दिव्याच्या तेलामध्ये काहीतरी पडलं आणि ते तेल सगळं त्यांच्या तोंडावर उसळलं म्हणून त्यांच्याने फडका घेऊन पुसलं. ते कांती एकदम तकतकीत, एकही फोड नाही, एकही काही नाही. असे अजूनही हे अनुभव अनेक भक्तांना येतात. हल्लीच्या काळात, कोरोनाच्या काळात मला एक अनुभव आला. तर असा अनुभव की माझी मुलगी डॉक्टर आहे, ती पुण्याला होती आणि ती कोरोना सेंटरमध्येच काम करत होती, कोरोना सेंटरमध्ये. तर इथे सावंतवाडीमध्ये ना एक पेपरला बातमी आली, ते 10 डॉक्टरांची नेमणुका कोरोना ह्याच्यात करायच्या आहेत काळात म्हणून. मी माझ्या मुलीला म्हटलं ये आणि इथे सेवा कर, कोरोना हे तिथे तुला सर्टिफिकेट आधी मिळालंच आहे, इथे लगेच तुला जॉब मिळेल कोरोनाच्या ह्याच्यात. म्हणून तिनं मी फोर्स केला, म्हणून तिने यायची तयारी केली आणि इथे लिस्टमध्ये पहिलं नाव तिचं आलं. काय म्हटलं ये तू इथेच करूया, काय होईल ते होईल म्हटलं. आणि ती यायला निघाली. सगळं म्हणजे 2-4 वर्ष तिकडे सर्व्हिस करते, क्लिनिक चालवते, पण सगळं ते उजड अंतकरण तिने गुटाळलं आणि बसमध्ये बसली यायला. मी फक्त येऊन साहेबांना सांगितलं, साहेब म्हटलं मी मुलीला बोलवलेलं आहे, तिच्या आयुष्याचं किंवा करिअरचं नुकसान होता का म्हणे, असा काही तो निर्णय द्या आम्हाला. इकडे येऊन तिचं नुकसान होता का म्हणे, काय होणार ते योग्य प्रकारे झालं पाहिजे, एवढाच मी साहेबांना येऊन सांगितलं. बाकी तुम्ही काय ते बघा, मी तिला माझी जबरदस्ती बोलवलेलं आहे. आणि झालं, ती बसली, यायला निघाली, थोड्या अंतरावर गेली बस स्वारगेटच्या पुढे आणि तिचे मित्रमंडळी सगळी परत गाडीचा पाठलाग करत गेलीत. तिला उतरवून घेतलं, जाऊ नको इथेच थांब, काय होईल ते होईल. त्यांनी तिला उतरवून घेतलं, ती तिथेच राहिली. आणि तिसऱ्या दिवशी बघतो तर त्या नेमणुका कॅन्सल झाल्या. तिचं येऊन इथे नुकसान होणार होतं, म्हणून साहेबांनी ते व्हायला दिलं नाही. हा अनुभव मला तर आला हल्लीच्या काळात, ही खरी गोष्ट. निश्चितच आपल्यासोबत शैलेशजी पै आहेत. आज संपूर्ण दिवसभर अनेक भाविक, अनेक भक्तगण येतात, सर्व धर्मातले, सर्व जातीतले लोक येतात. काय सांगाल, तुम्ही संपूर्ण दिवसभर इथे सेवेसाठी आहात? हे बघा, प्रथम म्हणजे ही जी पुण्यतिथी आहे ही 81वी पुण्यतिथी आहे साहेबांची, 89वी आहे. तर हीच प्रचिती आहे की एवढ्या मोठ्या संख्येमध्ये लोक इथं भक्तगण येतात. आता जर तुम्ही बघाल तर जवळपास दुपारी 1,500 ते 2,000 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे आणि अत्यंत कमी जागेमध्ये सुद्धा कार्यक्रम व्यवस्थित होतो, कारण ह्याला संपूर्ण जे भाविक आहेत यांची साथ लाभते. तर कुठेतरी भाविक जे येतात, मुंबईतून येतात, कर्नाटकातून येतात, बेंगलोरवरनं येतात, बेळगावमधनं येतात, अशा वेगवेगळ्या जागांवरनं भक्तगण इथे येत असतात. तर एवढ्या लांबून जे भक्तगण येतात ते खरोखरच या महाराजांची, साहेबांची त्यांना प्रचिती आहे, म्हणूनच ते येत आहेत. आणि वेगवेगळे अनुभव इथे, म्हणजे जसे आता उमेश कोरगावकरांनी सांगितले की आपल्याला आले नाही अनुभव, असे प्रत्येकजण अनुभव वेगवेगळे सांगत आहेत. हा जो फोटो काढला गेलेला आहे की नाही, हा गेल्या वर्षी आम्ही जेव्हा फोटो, ह्याचा मोठा फोटो होता दुसरा, तर तो फोटो जीर्ण झालेला होता. तर सगळं असंच म्हटलं होतं कोणीतरी की हा फोटो जीर्ण झालेला आहे, तर आपल्याला काहीतरी कोणा बदलावा लागेल. मग बदलावं लागेल म्हटलं तर नवीन काढला पाहिजे. आता नवीन काढला तर आनंद ठोंबरेला सांगितलं तर पाहिजे, पण त्या मीनवाईल त्या 8 ते 10 दिवसामध्ये आनंद ठोंबरे स्वतःहून समोरून आले आणि त्यांनी अशी आमच्याकडे एक इच्छा प्रकट केली की मला हा साहेबांचा फोटो काढायचा आहे. आता ज्यावेळी त्यांनी ही इच्छा आमच्यासमोर प्रकट केली तर आम्हाला प्रश्नचिन्ह पडलं की ह्याला कोणी सांगितलं की काय, म्हणून आम्ही त्यांना विचारलं तर ते म्हणलं आम्हाला कोणी काही सांगितलेलं नाही आहे. म्हटलं ठीक आहे, आम्ही तुम्हाला काढायचं आहे, पण नक्की काढायचं आहे की नाही ते आम्ही तुम्हाला सांगू. मग त्याच्यानंतर आम्ही आमच्यामध्ये ठरवलं, तर ठरवल्यानंतर आमच्यामध्ये असा विषय झाला की नवीन जर फोटो लावला तर जुना फोटो परत ठेवायचा कुठे. मग हा विषय झाला, पेंडिंग झाला. आम्ही काय आनंद ठोंबरेंना काढा म्हणून सांगितलं नाही. आणि अवघ्या 8 दिवस अगोदर आनंद ठोंबरेंचा फोन आला की मी तुमचा फोटो काढून पूर्ण केलेला आहे, तुम्ही तो घेऊन चला. आता ह्या तिने सांगितल्यानंतर प्रसाद अरविंदेकर म्हणून आमचेच सोबत असतात, ते म्हणाले आता फोटो केला तर आम्हाला हे अशा पद्धतीने जर आपण तो फोटो लावला तर निश्चितच चांगलं दिसेल आपल्याला. पण फक्त आमच्या हातात 6 दिवस होते आणि हे जे काही तुम्हाला सगळं दृश्य दिसतं, हे जे बदललेलं आहे, हे फक्त 6 दिवसातलं दृश्य आहे. जर ह्या बाबांची जर आम्हाला पाठीशी आमच्या नसते तर ही गोष्ट अशक्यप्राय आहे, ती त्यांनी शक्य करून दाखवलेली आहे. त्याच्यामुळे प्रचिती वेगळी काही आणखीन येणं, मला असं वाटतं की प्रचिती आणखीन काही सांगण्याची गरजच नाही, हीच प्रचिती आहे असं मला वाटतं. आणि ते एक फार मोठे विद्वान होते, म्हणजे ते इंजिनियर तर होतेच होते, ते म्हणजे त्यावकाळचे इंजिनियर होते ज्यांनी ग्रॅव्हिटीने आपलं सावंतवाडीमध्ये केसरीचं पाणी आणलेलं आहे. शिर्डी देवस्थान त्यांनीच बांधलेलं आहे. आंबोली घाटचं काम हे फार म्हणजे ते तर एक विद्वान होतेच,
पण शैक्षणिकदृष्ट्या पण ते एवढे मोठे होते की आज पण लोक चांगल्या पद्धतीने इथं येऊन एक तुम्ही जे म्हणता की समाजातील तेढ जरी असलं तरी एक जो सलोखा निर्माण केलेला आहे जातीभाव विसरून तो फार मोठं काम साहेबांनी केलेलं आहे आणि ते पुढे चालू राहावं आणि त्याच्यामध्ये आम्हाला जास्तीत जास्त घेऊन साहेबांनी हे चांगलं काम करून घ्यावं एवढीच इच्छा आहे. निश्चितच सावंतवाडी संस्थांचं आणि सावंतवाडीच्या राजघराण्याचं हेच वैशिष्ट्य आहे. पुण्यश्लोक बापूसाहेब महाराजांचं नावसुद्धा मान्यवरांनी घेतलं या ठिकाणी ते पाहायला मिळालं आणि त्या काळात स्वतः मियासाहेब हे एक अभियंता होते. शिर्डीच्या साईबाबांची जी समाधी बांधली आहे त्यामध्ये सुद्धा मियासाहेब यांचा मोलाचा वाटा होता आणि त्या सगळ्या कामात त्यांची हातभार होता. सावंतवाडीतल्या आणि इथल्या परिसरातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अनेकांना त्यांची प्रचिती आलेली आहे. आज सावंतवाडीतल्या बहुतांश दुकानात जर गेलात तर मियासाहेबांची तसबीर ही प्रत्येक दुकानात आपल्याला पाहायला मिळते, प्रचिती येते. अनेकांना अनुभव या ठिकाणचे आलेले आहे आणि दरवर्षी पुण्यतिथी उत्सव मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा होताना पाहायला मिळतो. अनेक भाविक, अनेक भक्तगण आज दर्ग्यावर मागता टेकताना, दर्ग्यावर चादर चढवताना हिंदू भाविकसुद्धा पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकणसात लाईव्ह, सावंतवाडी.